नमस्कार मित्रांनो, युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, आपण रोजच आपल्या सौंदर्याकडे, केसांकडे, चेहऱ्याकडे आवर्जून खूप लक्ष घालत असतो, मेहनत घेत असतो आणि असे करत असतानाच जेव्हा आपल्याला समजतं की आपला एखादा केस हा पांढरा झाला आणि त्यावेळेस माणसाच्या मनाची आणि स्वतःबद्दल होणाऱ्या कुतूहलाबद्दलची कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या कवितेचे शीर्षक आहे, जेव्हा पहिला केस पिकला. सकाळी सकाळी भांग पाडताना आरशात मला एक पांढरा केस दिसला आणि वाटले, एवढ्या लवकर कसा हा पहिला केस पिकला. थोडासा तो खाली झुकला, डोक्यावरतीच वाकला, कपाळावरतीच टेकला. हो, चांदीसारखाच एकच केस केसांच्या गर्दीत चमकला. पाहून त्याला संताप झाला डोक्याला. काळ्या केसांच्या घोळक्यात तो लगेच पटकन लपला. तेवढ्यात मी शोधले कात्रीला. काळ्या केसांच्या गर्दीत पकडले ढवळ्या केसाला. तोही अगदी चालाक होता. तो लपला, आडला, केसांत पडला, चकमा देत होता माझ्या कात्रीला. पण कात्रीने त्याचा पिछा नाही सोडला. एकदाचा पहिला पिकलेला केस कात्रीने बाहेर काढला. जसा पोलिसांनी गर्दीत आरोपी पकडावा, तसाच काळ्या केसांत ढवळा केस कापल्याचा आनंद झाला. काळ्या केसांत ढवळा केस कापल्याचा आनंद झाला. हाच पहिला पांढरा केस अनेक संकेत देऊन गेला. काळ्या केसांत ढवळा केस निवडताना एक विचार डोक्यात येऊन गेला. का बरं केसांनी रंग बदलला? का असे वाटते, मानसिक तणाव नकोच माणसाला. मानसिक तणाव कधीच नको माणसाला. प्रसन्न ठेवता मन बुद्धीला केसांची शोभा येईल चेहऱ्याला. टवटवीत दिसेल रोजचा नवा काळ्याभोर केसांचा चेहरा. रोजच दिसेल काळ्याभोर केसांचा चेहरा. नाहीतर आहेच कल्पाचा सहारा. आयुष्याच्या वाटेवर चालताना स्त्री असो की पुरुष, जो जवान बनवतो प्रत्येकाला, असा कल्पाचा मोह आवरत नाही कोणाला. आणि अचानक पांढरा केस दिसला. एकदम डोक्यात चांदीसारखा चमकला. डोक्यावर माझा पहिला केस पिकला. कल्पाच्या रंगाने कायमचा झाकला. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज नवनवीन कविता बघण्यासाठी युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत, नवीन विषयासह ह्याच आपल्या युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. आपल्या आयुष्यभर
काळ्याभोर केसांचा आनंद घेत राहा, आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.